नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या या खणखणीत मुलाखतीत स्वागत करतोय। खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकीय पटलावरील आणि संपूर्ण महाराष्ट्रभरात पसरलेलं वलयांकित असलेलं व्यक्तिमत्व ज्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत कुडाळ मालवण या विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाचं शिवधनुष्य हाती घेतलं, अर्थात असं नेतृत्व स्वतः निलेशजी राणे आपल्या सोबतीला आहेत। निलेशजी, खरं तर या विशेष मुलाखतीमध्ये मी आपलं स्वागत करतो। अगदी नुकतंच आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाचं शिवधनुष्य हातात घेतला। त्यावेळी मुख्यमंत्री बोललेत की आपली खरं वापसी झाली। त्याचप्रमाणे हा एकनाथ शिंदे कायमस्वरूपी निलेश राणेच्या पाठीशी उभा आहे असं देखील भाषणात बोलले। आपण मुख्यमंत्र्यांच्या ह्या एकूणच वक्तव्याकडे नेमकं कसं पाहता? खरं तर मी काल पण माझ्या भाषणानंतर जेव्हा बाईट दिल्या काही चॅनल्सना, तेव्हाही बोललो होतो की माझ्यासारख्या कार्यकर्त्यासाठी साहेब आपल्या व्यस्त त्यांच्या सगळ्या कार्यक्रमातून येणं आणि म्हणजे मला असं वाटतं माझ्या ह्या कार्यक्रमानंतर त्यांना दिल्लीला जायचं होतं, तर फक्त माझ्यासाठी तिकडे त्या कार्यक्रमाला आले। मला खरोखरच म्हणजे माझ्यासाठी फार इमोशनल कालचा दिवस होता आणि साहेबांचं भाषण अतिशय मनाला स्पर्श करून जाणारं भाषण होतं। कालच्या कार्यक्रमामध्ये साहेब येणं आणि माझे राणेसाहेब, वडील, माझी आई, आमचं कुटुंब सगळं तिकडे होतं आणि एवढ्या वर्षानंतर म्हणजे जिथे सातत्याने मी तेच सांगतो जेव्हापासून प्रवेश झाला की राणेसाहेबांची जी सुरुवात झाली राजकीय जीवनाची, ज्या पक्षात झाली, ज्या चिन्हावर झाली, त्याच पक्षात चिन्हावर मला काम करायची संधी मिळाली, हे माझ्यासाठी भाग्य आहे। ती समोरून संधी आली आणि म्हणून मला हा दिवस बघायला मिळाला। मी त्या संधीचं नक्की सोनं करेन आणि कोकणाच्या विकासासाठी नुसतं आमदारकी काय मला मिरवायला ती नको आहे। बरोबर, माझ्या आमदारकीचा कुठेतरी जनतेला फायदा झाला पाहिजे। इकडच्या माझा बघायचा दृष्टिकोन नेहमी तेच राहिला की निलेश, तुला सगळं मिळालं पण तुझ्या लोकांना तसंच सगळं मिळालं का? तर धडपड तशी तू करशील का? तर ते उत्तर आहे की मला ती धडपड त्यांच्यासाठी करायची। मला सायनाथजी देवाने सगळंच दिलं जवळपास, मागण्यासारखं तर तसं काय शिल्लक आहे असं वाटत नाही। आणि मी लाल दिव्याचा पाठलाग वगैरे, मंत्रिपदाचा पाठलाग वगैरे हे माझ्या स्वभावात पण बसत नाही। मला काम करायचं आहे, काम करायची इच्छा आहे। माझ्या आयुष्याची सेकंड इनिंग सुरू झाली आणि ते धनुष्यबाणावर सुरू झाली, या गोष्टीचं मला खरोखर समाधान आहे। पण हा सगळा जो विषय, कालची जी सभा सक्सेसफुल झाली, मुख्यमंत्री साहेब स्वतः माझ्या प्रवेशाला आले, हे सगळं, आणि त्यांनी माझं कौतुक देखील केलं, भरभरून कौतुक केलं। मला तर खरं कौतुक ऐकायची माझी सवय नाही, अनेक वर्ष झाली कौतुक फार कमी माझ्या कानावर, पण हल्लीच्या हल्ली पडतंय म्हणून तेही ठीक आहे। पण हे सगळं कशासाठी? तर ह्या कुडाळ मालवण मतदारसंघाचं जे काही अनेक वर्षांपासून जे एक ओळख पुसली गेली, विकासाच्या नकाशावर जे काही कुठे दिसेनासा झाला हा मतदारसंघ, तो कोणीतरी परत आणला पाहिजे। आणि ते माझ्याकडून जर घडलं तर मला त्या गोष्टीचा खरोखर आनंद आहे। आणि म्हणून मी नेहमी सांगतो, विरोधक कोण आहे, किती वर्षाचा अँटी इन्कम्बन्सी आहे, ते लोकांनी आता विचार करायचा। आणि आता संधी जो हे सगळं आपल्याकडे घेऊन येईल अशा व्यक्तीला जर संधी लोकांनी दिली तर खऱ्या अर्थाने आपल्याला जे आजूबाजूच्या दोन मतदारसंघामध्ये जे शक्य झालं ते आपल्या मतदारसंघात शक्य होऊ शकतं। निश्चित निलेशजी, मी खरं तर एकूणच कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघ, आपलं विजन, या सर्व गोष्टींकडे देखील येणार जाईल, त्यावेळी देखील सविस्तर चर्चा होईल। मी पत्रकार परिषदेत देखील आपल्याला एक प्रश्न विचारलेला की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि राणे कुटुंब यांचं एक भावनिक नातं आहे,
तब्बल 19 वर्षानंतर निलेश राणे पुन्हा एकदा शिवधनुष्य हाती घेऊन ज्या पक्षातून माननीय राणे साहेबांचा राजकीय प्रवास सुरू झाला होता त्याच पक्षामधनं आपली नवी इनिंग सुरू होते. नेमकं तुम्ही ह्या एकूणच भावनिक नातं आणि या एकूणच घटनेकडे कसं पाहताय, या योगायोगाकडे कसं पाहताय? बाळासाहेब हे आमच्यासाठी कोण आहेत हे आम्ही शब्दात सांगू शकणार नाही. ते दैवतच आहेत. राणे कुटुंबाला जे काही मिळालं ते त्यांच्यामुळेच सगळ्या चांगल्या गोष्टींची सुरुवात झाली. मला एक प्रसंग आठवतो. मी माझ्यावर एक कुठली तरी काहीतरी झालं होतं आणि ते पेपरामध्ये आलं होतं. आणि मग दुसऱ्या दिवशी मी मातोश्रीत गेलो राणे साहेबांबरोबर आणि बाळासाहेब समोर बसले होते आणि मला बोलले इकडे. तेव्हा तर मी कॉलेजमध्ये ना ते सगळे लांब केस वगैरे, तर इकडे. आणि मग त्यांच्या नेहमी बाजूला टेबलावर असा एक गुलालाची डबी असायची. ते ते काय काय झालं काल? नाही, ते जरा थोडं झालं. ते गुलाल घेतला आणि माझ्या कपाळाला ते हे केलं, गुलाल लावला आणि बोलले आज तू खरा शिवसैनिक झालास. तो दिवस मी कधी विसरू शकत नाही. चित्र आजही डोळ्यात अनेक प्रसंग. म्हणजे 2004 ची जनरल निवडणूक मला राणे साहेबांनी मातोश्रीवर अनेक कारणांसाठी बसवलं होतं आणि तेव्हा अनेक वेळेला बाळासाहेब येत जात असायचे समोर. म्हणजे बाळासाहेब ज्या घरात राहतात तिथे मला तिकडे 17-18 दिवस बसायची संधी मिळाली आणि लहानपणापासूनच त्या ड्रम गेट पासून ते घरापर्यंत एक अनेक आठवणी आहेत. राणे साहेबांचे तर माझ्यापेक्षा खूप आहेत. एक नातं वेगळं होतं आणि बाळासाहेब ते जपायचे. बरोबर. आणि ते जपल्यामुळे काय झालं की अशी व्यक्ती परत ह्या जगात येणार नाही बाळासाहेबांसारखी. आणि त्याच पक्षामध्ये आज मला काम करायची संधी मिळाली. मी जसं म्हटलं इमोशनल काल आमच्या फुल फॅमिलीसाठी इमोशनल दिवस होता. आता त्याचं काहीतरी आता मिळाली संधी तर काहीतरी चांगलं करायचं. ऋषी साहेब, खरं तर या प्रश्नाला पुढे घेऊन जात असताना मला मुद्दामून पुन्हा एकदा तेच अधोरेखित करायचं आहे. आपण आणि बाळासाहेब ह्या आठवणी तर आपण सांगितलं. खरं तर ना कोकणशाहीच्या सर्व दर्शकांना देखील ते ऐकायचं आहे की राणेसाहेब आणि बाळासाहेब हे एक नातं प्रचंड महाराष्ट्र आणि देशभरात पसरलेलं होतं. ह्या दोघांचं नातं म्हणजे वडील आणि मुलगा अशा पद्धतीचं ते नातं होतं. त्या नात्यावरती अगदी थोडक्यात काही प्रकाशझोत टाकू शकाल? मी एक प्रसंग सांगू शकतो जो आताच तुमचा प्रश्न ऐकता ऐकता डोक्यात आला. साहेब विरोधी पक्ष नेते होते राणे साहेब आणि असेंब्लीचा काळ होता आणि फार गदारोळ चालू होता. आणि त्या काळामध्ये साहेबांचा वाढदिवस 10 एप्रिल राणे साहेबांचा. आणि त्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांची एक पद्धत होती की बाळासाहेबांच्या पायावर ते कपाळ ठेवायचे आणि बाळासाहेब त्यांना आशीर्वाद द्यायचे. असे अनेक वर्षांचा त्यांची एक बसलं होतं. ती प्रथा झाली होती. ती आमच्या घरामध्ये पण माहीत होतं. तर विरोधी पक्ष नेता असल्यामुळे त्यांना ते सभागृह सोडता आला नाही आणि फार उशीर झाला होता. आणि 10 तारखेला मला वाटतं रात्रीचे 10:30 काहीतरी वाजले होते. वाढदिवस संपायला काहीतरी दीड तासच राहिला होता. आणि मग मातोश्रीवर राणेसाहेब फोन करायला लागले की नाही काही झालं तरी मला 1-2 मिनिटं मला त्यांना भेटायचं आहे. आणि तेव्हा सगळे स्टाफ राणेसाहेबांचा जो सिक्युरिटी स्टाफ आहे तो जेवायला गेला होता. फक्त एक ड्रायव्हर होता आणि मी होतो. तर मातोश्रीतून फोन आला की ठीक आहे ये लवकर, जेवढं लवकर येता येईल. त्यांनाही आराम करायचा होता. तर ड्रायव्हर मी आणि राणेसाहेब आम्ही गाडीत बसलो आणि मातोश्रीकडे गेलो आणि मी खालीच थांबलो ड्रायव्हर बरोबर. आणि साहेब मग वरती गेले. मला 2 मिनिटं वरती बोलवलं आणि साहेबांनी नेहमीप्रमाणे कपाळ बाळासाहेबांच्या चरणावर ठेवलं आणि मग आशीर्वाद वगैरे घेतले आणि गाडीत. आणि मग गाडीत बसले आणि मग ते असे रिलॅक्स झाले. आता दिवस माझा पूर्ण झाला. ही जी भावना आहे ना, करायचं ह्याच्यामध्ये जे आपण म्हणतो ना
काय म्हणतात याच्यामध्ये एवढी ट्रान्सपरन्सी, ह्या प्रेमामध्ये जेवढी ट्रान्सपरन्सी होती ना, म्हणजे एवढा गदारोळ दिवसभरात सुरू होता, एवढं सगळं विरोधी पक्ष नेता म्हणून ते भांडले, मग समोरून हे उलट सुलट सगळं चालू होतं, पण त्यांच्या डोक्यातून हा विषय गेला नाही की माझा वाढदिवस आहे, बाकी सगळं बाजूला राहिला तरी चालेल, मला बाळासाहेबांच्या पायावर माझं कपाळ ठेवून मला त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. आणि त्यांनी ते घेतले आणि मग ते समाधानी झाले. जसं काय दिवसभराचं सगळं जे काही टेन्शन आहे ते सगळं गेलं. आणि म्हणून असे अनेक दिवस मी बघितले. आमचं जेव्हा सरकार एका मताने पाडू शकले नाहीत, पडणार होतं पण ते काही कारणांमुळे पाडू शकले, तेव्हा ते बाळासाहेबांना मला हे सरकार भेट द्यायचं होतं. त्याच्यासाठी आमच्या घरापासून ते आमच्या घरावर अनेक संकट आली त्या विषयामुळे, पण नाही, बाळासाहेबांना आपल्याला सरकार द्यायचं आहे, मला ते सरकार बनवून द्यायचं आहे. ती जी एक भावना होती ना, मला असं वाटतं असं प्रेम आजच्या जगामध्ये भेटणार नाही. नेत्यामध्ये, कार्यकर्त्यामध्ये वडिलांपेक्षा जास्त प्रेम बाळासाहेबांवर राणे साहेबांनी केलं. आणि त्यांनी डोळ्यातून पाणी काढलं जेव्हा बाळासाहेब गेले. आम्ही तेव्हा परदेशात होतो आणि ते जाऊ शकले नाहीत, कारण का ते कसं आहे, ते उद्धव ठाकरेंचा वगैरे स्वभाव थोडा विचित्र आहे आणि ते अंत्यविधीला जाऊ शकले नाहीत. ह्या गोष्टीचं त्यांना एवढं वाईट वाटलं. आम्ही ते सगळं सोडून परत आलो आणि अख्खं घर रडलं जेव्हा बाळासाहेब गेले तेव्हा, कारण का ते नातंच तसं होतं. हे आता सांगून कोणाला आता काय खरं वाटणार नाही, पण ते होतं, आजही आहे. आजही मला माहित नाही हे बोलावं का नाही कॅमेरावर, पण बाळासाहेबांचा फोटो आजही साहेबांच्या वॉलेटमध्ये असेल. मला माहित नाही, आता ते मी काय रोज बघत नाही की त्यांच्या वॉलेटमध्ये किती पैसे आहेत किंवा काय काय, पण मला असं वाटतं, कारण का अनेक वर्ष तसं होतं. मला माहित नाही आता असं आहे, पण हे जसं म्हणून तुम्ही मला जे विचारलं ते 2-3 प्रकरण मी आपल्याला फक्त आठवणी सांगितल्या. खरं साहेब, खरं तर ना, जसं राणे साहेबांचं स्वर्गीय बाळासाहेबांवरती प्रेम होतं, एक दृढ संबंध जो असतो हा जोडलेला होता, आदरयुक्त नातं जे होतं ते त्या ठिकाणी तयार झालेलं होतं. तसंच प्रेम वडिलांवरती आपलं देखील हे असंख्य आजपर्यंतच्या घटनांवरनं सिद्ध झालंय. कालही आपण भाषणामध्ये सांगितलं की मला अनेक संधी आल्या, विधान परिषदेच्या आल्या, लोकसभेला देखील आपल्याला विचारलं गेलं, परंतु ज्या ठिकाणी राणे साहेबांचा पराभव झाला होता 2014 मध्ये, त्याच मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा विजयी मिरवणूक काढायची माझी इच्छा आहे. यामुळे आपण कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघात उतरला. काय नेमकं त्यावेळी तो भावना होत्या मनामध्ये? मी साहेब जेव्हा 2014ला जेव्हा माझा पराभव झाला तेव्हा वाईट भरपूर वाटलं, पण तसं काय मी ठीक आहे, मी बोला आता पुढच्या वेळेस जिंकून दाखवतो. पण त्याच्या 6 महिन्यानंतर साहेबांचा पराभव झाला, त्याच वर्षाच्या 6 महिन्यानंतर विधानसभेला. तेव्हा मला थोडं खचल्यासारखं झालं की हे व्हायला नको होतं. हजारो निलेश राणे परत येऊ शकतात, पण नारायण राणे परत येऊ शकत नाहीत. ती व्यक्ती एकच. तेव्हाच मी ठरवलं की नाही, हा मतदारसंघ कसंही करून परत आणायचा. काय झालं, मला 2019ला पण लढवायची होती विधानसभा, पण राणे साहेबांनी ठरवलं नाही, ती लोकसभेचं आपलं क्लेम आहे, जरी आपण अपक्ष राहिलो किंवा स्वाभिमान पक्षात राहिलो तरी ते तूच लढवायची. मी आजपर्यंत राणे साहेबांना कधीच नाही म्हटलो नाही कुठल्याच गोष्टीचं. पराभव माझ्या समोर दिसत होता, माझ्याकडे कोण अलायन्स पार्टनर नव्हता, माझ्याकडे कुठलाही इन्फ्रास्ट्रक्चर तसं नव्हतं, फक्त राणे हे आडनाव होतं आणि माझ्या असंख्य राणे साहेबांमुळे मिळालेले जे काय मला साथीदार मिळाले त्याच्यामुळे मी ती निवडणूक लढवली, 3 लाख मतही घेतली. पण ते साहेबांच्या प्रेमापोटी मला माहिती होतं आणि लगेच ते हरल्यानंतर विधानसभा मागणं हे काय बरोबर नव्हतं. मी बोललो ठीक आहे बाबा, कोणाला जर तेव्हा संधी उपलब्ध होत असेल तर ठीक आहे. पण तेव्हाही जे चांगली लढत दिली आमच्या उमेदवारांनी, पण नाही तेव्हा होऊ शकलं. म्हणून मी बोललो आता 2024 सगळं ते काय नियतीला पण ते जुळलेलं पाहिजे ना सगळं. आता ती वेळ आली असं वाटतं आणि ते होईल ह्या वेळेला. साहेब, खरं तर ना, आता आपण निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहात हे तर स्पष्ट झालं.
विरोधकांकडून एक बागुलबुवा केला जातोय. राणे कुटुंबातील एकाच कुटुंबातील 3 जण निवडणुकीच्या रिंगणात म्हणजे घराणेशाही. काय उत्तर आहे? मी काल पण ह्याच प्रश्नावर उत्तर दिलं. बघा काय झालंय, ते घराणेशाही वगैरे हा जो विषय आहे ना, किती वेळा ह्या प्रश्नावर उत्तर द्यायचं हे मी काल त्या मॅडम होत्या कुठल्या तरी, त्यांनाही विचारलं. मी म्हटलं ठीक आहे, लोकांनी स्वीकारायला पाहिजे ना. लोकांनी आता नाही स्वीकारलं तर आमचे 2 पराभव झाले. म्हणजे मोठ्या नेत्याचा मुलगा निवडूनच येणार अशी कुठे गॅरंटी आता राहिलेली नाही. आणि गॅरंटी राहिली नसल्यामुळे आपण आता काम करून दाखवलं तर लोक स्वीकारणार. आता पूर्वीसारखे सगळं काय, ती सिस्टम आता गेली. आणि जर लोकांनी ऍक्सेप्ट केलं तर ठीक आहे ना. अच्छा, संधी मला मिळाली, ठीक आहे, मी त्याचं काहीतरी चांगलं करू शकतो तर करीन. लोक नाही ऍक्सेप्ट करणार तर नाही करणार. आता हे आरोप करणारे कोण? मला असं वाटतं राजन तेली यांनी ते आरोप केले. आणि काही मला माहित नाही विरोधक कोण असतील, पण पहिला आरोप मला वाटतं राजन तेलीनेच केला. आता त्यांचा मुलगा पण वाटतं कुठेतरी तिकीट मागत होता. आता त्यांना कोण तिकीट देत नाही, त्याच्यात मी काय करू? मला तिकीट देतात लोक. आणि 2 टर्म मी माझा पराभव होऊन सुद्धा मुख्यमंत्री साहेबांसारखा एक मोठा माणूस माझ्या प्रवेशाला येतो. आम्ही काहीतरी समाजामध्ये कमवलं असेल, निलेश राणे म्हणून एवढी लोक माझ्याकडे, जेवढं सैन्य आहे, मला असं वाटत नाही राजन तेली साहेबांनी जितके वर्ष राजकारणात घालवले, मला वाटत नाही माझ्यासारखं त्यांच्याकडे 15% पण सैन्य त्यांच्याकडे असेल. त्यांनी मग ते का कमवलं नाही? आम्ही तसं निलेश राणे म्हणून मी काय मोठेपणा माझा सांगत नाही, पण ह्याला तिकीट काय अच्छा, ते कारणच नव्हतं माहिती ना तुम्हाला. राजन तेलींचं ते कारणच नव्हतं. त्यांचं काहीतरी भलतंच कारण आहे. ते ह्यांच्यावर बोलू शकत नाही म्हणून ते आमच्यावर बोलले, असं आहे ते. पण मला त्यांच्या विषयाची, आणि जसं तुमचं म्हणणं आहे घराणेशाही वगैरे, घराणेशाही जर लोकांनी ऍक्सेप्ट केली तर 100% लोक ऍक्सेप्ट करतात. मग तो व्यक्ती बघतात. बरोबर. तो कोणाचा मुलगा आहे म्हणून बघत नाही, कोणाचा साथीदार आहे म्हणून बघत नाही, व्यक्ती बघतात. व्यक्ती जर मी व्यक्ती म्हणून जर पटत असेल तर लोक मला स्वीकारतील. 2 वेळा माझा पराभव झाला, मी परत या मातीतच काम करत बसलो. हे जे मी म्हणतो ना, माझ्या बरोबरचे जे साथीदार आहेत हे प्रेमाने जोडलेले आहेत. खरं, जर मी वाईट असतो तर हे सगळे आपण बोलतो ना साथीदार माझ्याबरोबर नसते. आणि हे सगळे समाजकारणात भेटले मला, मी कुठल्या व्यवसायातून नाही आणले. भेटत गेलो, जोडत गेलो, आणि अशी लोक मला ती भेटली. म्हणून घराणेशाही हा विषय होऊ शकतो. लोकांनी जर नाकारलं तर त्याच्यामध्ये हा फॅक्टरच कुठे राहत नाही. खरं तर ना साहेब, शिवसेना आणि राणेंचा झंझावात हे सुद्धा एक वेगळं नातं आहे. कारण की सुरुवातीपासून हे सगळं आमच्या सर्वांच्या समोर देखील आलेलं आहे. खरं तर आता कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघात विजय हा आपल्या समोरचा खरं तर प्रश्न नाहीये, तो मार्ग सुकर आहे. परंतु साहेब, निलेश राणेंचा झंझावात या मतदारसंघात आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीनं शिवसेनेच्या माध्यमातून पाहायला भेटेल पुढील काळात? बघा साहेब, मी जिथे असतो ना तिथे 100% असतो आणि मग झोकून देतो ज्या काही विषयासाठी जे काही करणं गरजेचं असतं. पण ह्या गोष्टीची जाणीव आहे की BJPमध्ये माझे वडील आहेत, माझा भाऊ आहे, या गोष्टीची जाणीव मला आहे. आणि BJPमधून भरपूर प्रेम देखील मिळालं. फडणवीस साहेबांनी मी जेव्हा भेटून बाहेर निघालो तेव्हा खूप प्रेम दिलं, नेत्यांनी खूप प्रेम दिलं, रवींद्र चव्हाणांनी खूप प्रेम दिलं, रवींद्र चव्हाण साहेबांनी, आणि सगळ्याच BJPच्या अख्ख्या युनिटनी भरपूर प्रेम दिलं. आणि ते आजही आहेत माझ्यासोबत. मी त्यांना काही वेगळं समजत नाही. मी जसं BJPमध्ये असताना कधी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना कधी वेगळं समजलं नव्हतं. हे नातं आमचं राहणार, आयुष्यभर राहणार. पण पक्षासाठी जे करणं गरजेचं आहे ते मी 100% करणार. आणि माझा जसा मूळ स्वभाव आहे की एकदा ठरवलं तर मी कुठल्याही टोकाला जायची माझी तयारी असते पक्षासाठी, नेत्यांसाठी. मग मी पुढे मागे माझा स्वतःचा कधीच विचार करत नाही. खरं साहेब, खरं तर आता जी लोकसभा निवडणूक झाली त्या लोकसभा निवडणुकीमध्ये 27,000चं मताधिक्य आपण मिळवून देत संघर्षाची पहिली पायरी तर आपण चढलात. तुमचा आता विधानसभा निवडणुकीतला विजय
नेमका कशा पद्धतीनं पाहताय, किती मताधिक्य वगैरे त्याबाबत काही थोडासा प्रकाश टाकत. मी सायनाथजी कधीच म्हणजे माझे 2 पराभव झाल्यानंतर पासून मी कधीच कॅल्क्युलेट करत बसत नाही की आता मी इतक्या मताने जिंकणार वगैरे वगैरे. मी तेव्हापासून विषयांचा पाठलाग करायला लागलो की मी जर लोकांच्या कामाला आलो तरच लोक मला मतं टाकतील, मी जर कामं करत राहिलो तरच लोक मला मतं देतील. म्हणून जे 27,000चं लीड आहे ना सायनाथजी, ते मी समजतो ते राणे साहेबांचं कर्तृत्व आहे. ते राणे साहेबांनी मिळवलेली ती मतं आहेत. मला जर सुरुवात करायचं असेल तर मला शून्यापासून करायला लागेल. मी ती मतं मला मिळाली किंवा ती मला सहज मिळतील असं मी समजत नाही. जर ती घमेंड माझ्यात आली तर मग कुठलीच लढाई माझ्यासाठी सोपी नाही. मी ठरवलं की हे 27-26 जे काय लीड असेल, 26-27 हे राणे साहेबांच्या नावावर मिळालेलं लीड आहे. आणि बीजेपी त्याच्यामध्ये होते, मोदी फॅक्टर त्याच्यामध्ये, मोदी साहेबांचा फॅक्टर होता, बीजेपी सारखा एक मोठा राष्ट्रीय पक्ष त्याच्यामध्ये होता, लोकसभेची निवडणूक होती. जेव्हा लोक लोकसभेचं विचार करतात ना तेव्हा एक वेगळा विचार करतात, आणि जेव्हा राज्याचा विचार करतात तेव्हा एका वेगळ्या माइंडसेटने विचार करतात. मग तो जसं जसं माणूस खालच्या निवडणुकीत येत जातो तसं तसं त्याच्याकडे बघायचा, निवडणुकीकडे दृष्टिकोन बदलत जातो, मग ते पर्सनल होत जातं. मला असं वाटतं ते 27,000चं लीड हे राणे साहेबांना स्पेसिफिक मिळालेलं लीड आहे, बीजेपीला मिळालेलं स्पेसिफिक लीड आहे, किंवा मोदी साहेबांचं आणि राणे साहेबांचं ते लीड आहे असं मी समजतो. मला फार मेहनत घ्यावी लागेल आणि मी ती घेतोय. मी कार्यकर्त्यांनी तेच सांगतो, तुम्ही भारावून जाऊ नका. हे लीड वगैरे ना, हे राणे साहेबांचं 40 वर्षाची ती पोचपावती आहे. आपली आता सुरुवात आहे, तर तुम्ही त्या लीडवर भारावून जाऊ नका. त्याच्यामध्ये आपलं कॉन्ट्रीब्युशन खारीच आहे. आपल्याला भरपूर काम करावं लागेल, म्हणून तुम्ही त्या भानगडीत पडू नका की हे आता सोपं आहे. सोपं कुठलीच लढाई नसते. आणि म्हणून आज जे काय आहे ग्राउंडवर उतरून जे काय करणं शक्य आहे, एक आपण म्हणतो ना एक मतदारसंघ कसा असावा तो दाखवण्याचा आणि तो करण्याचा माझा जो प्रयत्न आहे तो यशस्वी व्हावा, ह्याच्यासाठीच मी मतं मागतोय. खरं साहेब, आपण स्पष्टपणे या सर्व भावना मांडलात. आपण आमदार वैभव नाईक यांच्यावरती टीका करतच नाहीये, परंतु साहेब खरंच किती वेदनादायी मागील 10 वर्षाचा कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचा हा जो सर्वांगीण विकासाचा प्रवास आहे, हा पाहत असताना खरंच किती वेदना होत आहे तुम्हाला, किंवा त्याबाबत काही सांगा. सायनाथजी, कुठलाच विषय सोडवला गेला नाही, तो भिजतच ठेवला गेला. मला समाधान वाटलं असतं की एकतरी असं दाखवण्यासारखी वास्तू ह्या जर मतदारसंघात तयार झाली असती, मग तो स्पोर्ट्स रिलेटेड असू शकतो, मेडिकल रिलेटेड असू शकतो, स्टुडंट रिलेटेड असू शकतो, किंवा इतर कुठली एक टुरिझम रिलेटेड असू शकतो. असं काहीतरी आमच्या या मतदारसंघात कुडाळ मालवणच्या होणं गरजेचं होतं, जे आम्ही कदाचित कधी टीव्हीवर बघितलं असेल, कदाचित कुठल्या परदेशात बघितलं असेल. आमचा विद्यार्थी आमदारांनी मेरिट लिस्ट मध्ये आल्यामुळे परदेशामध्ये शिकायला पाठवलं, असं एक तरी उदाहरण आम्हाला वाचायला मिळालं पाहिजे होतं. की कॅन्सर युनिट उभं राहिलं आमदारांच्या पुढाकाराने. आज एवढं कॅन्सरचा एवढा मला आपल्याकडे दमट हवा आहे, आणि त्या दमट हवेमुळे, आणि आपण खोबरं खूप खातो जेवणामध्ये, अनेक त्याच्यामुळे डॉक्टरांचं म्हणणं आहे, मी काय तज्ज्ञ नाही त्या विषयामध्ये, तर कॅन्सरचं प्रमाण का आपल्याकडे वाढत आहे ह्याचा जर त्याच्यासाठी आपल्याला ते टॅकल करण्यासाठी आपल्याला एक कॅन्सर युनिट जर उभं करता आलं असतं ह्या 10 वर्षामध्ये, मला आनंद वाटला असता की आमचे किमान आमदारांनी आमच्या इकडे लोकांचे जीव वाचवायचा प्रयत्न तरी केला. बरोबर. आपण साधं डायलिसिस सेंटर नाही उभं करू शकलो तर कॅन्सर युनिट तर फार मोठी गोष्ट आपण बोलतो. PHCची असेल, तुम्ही कुठल्याही ग्रामीण भागामध्ये जा, आता हेल्थ सेंटरची काय अवस्था आहे, कुठे ब्लड, अच्छा स्टाफ नाहीये, स्टाफ नाही तर इन्फ्रास्ट्रक्चर नाहीये, मागणीच जात नाहीये मंत्रालयाकडे की आम्हाला ह्या हेल्थ रिलेटेड साठी आम्हाला ह्या ग्रेड 3, ग्रेड 2, ग्रेड 1, ग्रेड 4 अशा लोकांची आम्हाला गरज आहे, मागणीच नाही. म्हणून ते आहे तसंच आहे. आज तुम्ही शिक्षणाचं पण तसंच बघा. नितेशने त्याच्या मतदारसंघाच्या विद्यार्थ्यांसाठी चांगलं शिक्षण मिळावं म्हणून तिकडे पोदार स्कूल उभारलं. आपल्या मतदारसंघात कुठली प्रायव्हेट इन्स्टिट्यूट जन्माला आली?
प्रायव्हेट इन्स्टिट्यूटच जन्माला आले नाही. अहो साधे क्लासेस सुरू झाले नाहीत तर इन्स्टिट्यूट कुठून जन्माला येणार? ह्याच्यासाठी पोषक वातावरण तयार करावं लागतं. आपल्याला MBA सारखं एक इन्स्टिट्यूट, आपला मुलगा ग्रॅज्युएट झाला तर तो MBA व्हायला बाहेर वणवण भटकतो. त्याचे आई वडील किती डोनेशन देतात. खरं. ते बिचारे आपलं घरदार कुठेतरी प्रॉपर्टी विकून MBAचं डोनेशन, आपलं MBAचं ऍडमिशन घेतात. आपण एक MBAचं इन्स्टिट्यूट नाही उभं करू शकलो. MBA इन्स्टिट्यूट उभं करायला साहेब 1 एकर सुद्धा लागत नाही. फक्त स्वतंत्र MBA इन्स्टिट्यूट उभं करायला 1 एकर सुद्धा लागत नाही. पण ती दानत असली पाहिजे, तो विचार असला पाहिजे की माझ्याकडून MBA तयार झाले पाहिजे. आपण इथून IPS IAS ऑफिसर नाही तयार करू शकलो. आपण एक स्किल अकॅडमी नाही तयार करू शकलो. एक साधा प्लंबर, फिटर, इलेक्ट्रिशियन आपल्या मतदारसंघात नाही तयार होऊ शकत. राणे साहेबांनी ती स्किल अकॅडमी तिकडे प्राधिकरणाच्या जमिनीवर MSMEच्या माध्यमातून तिकडे ज्याची सुरुवात केली. आमदारांना का नाही सुचली 10 वर्षात? अहो आम्ही साधा एक इलेक्ट्रिशियन नाही तयार करू शकत कुडाळ मालवणमध्ये. ही परिस्थिती आहे. मच्छीमारांचे विषय तेव्हाही तेच होते, आजही तेच, उलटे वाढले. कर्नाटकाच्या मल्पी बोटी, जे हाय स्पीड ट्रॉलर म्हणतो, ते आमच्या पारंपरिक मच्छीमारांचं जाळं वगैरे बोटी तोडत नेतात. खरं. आमदार फक्त एकदा समुद्रात गेले दाखवायला की मी बघा मी काय करतो. तुम्ही समुद्रात जाऊन मल्पी बोटी थांबणार नाही. त्यांचं हाईट कुठे सुरू होते ना, त्यांची जी सर्वात हाईट जी आहे मल्पी बोट ट्रॉलर, हाय स्पीड ट्रॉलरची, म्हणजे आपल्या छोट्या बोटी खाली जरी केल्या ना त्यांना नंतर कळतील की 2-3 बोटी आपल्या खालून गेल्या. त्या एवढ्या हाईटवर त्या बोटी असतात. तुम्ही समुद्रात गेल्यानंतर प्रमाण काय थांबण्याचं? काहीच नाही. मच्छीमार बिचारा आहे तिथेच आहे. तुम्ही कुठलाही विषय मच्छीमारांचा सोडून तुम्हाला सोडवता आला नाही. फिशरीज डिपार्टमेंटमध्ये भ्रष्टाचार होतो, तुम्ही त्याच्यामध्ये कधी हात घातला नाही. लोकांचा असाही आरोप आहे की काही पर्सेंटेज आमदारांना जातो. मी ते आरोप करणार नाही कारण का माझ्याकडे पुरावा नाही. पण फिशरीज जे काही करप्शन चाललंय त्याच्यामध्ये एक भाग म्हणून आमदाराचं नाव येणं हे आपल्यासाठी दुर्भाग्याचं काम आहे, विषय आहे. बरोबर. फिशरीज आहे तिथे राहिला. टाळंबा प्रकल्प तुम्ही रद्द करणार होता, का नाही रद्द केला? नोटिफिकेशन कुठे आहे? सी वर्ल्ड प्रकल्प रद्द करणार होता, नोटिफिकेशन कुठे आहे? नाहीये. 10 वर्षामध्ये तुमच्याकडे नोटिफिकेशन नाही. अच्छा, विदाउट नोटिफिकेशन तो प्रकल्प तसाच भिजत राहतो. कधी कोण ऍक्टिव्हेट करू शकतो? जसं उद्धव ठाकरेंनी नाणार प्रकल्प रद्द करण्याचं जे नोटिफिकेशन दाखवलं, जो GR दाखवला, ते कुठे आहे? ना सीवर्ल्ड साठी आला ना टाळंबासाठी आला. ती लोक आता परत आली ना, त्यांना त्यांची अडचण सुरू झाली. म्हणजे तुम्ही 10 वर्षात मग मतदारसंघात काय केलं? आम्ही विषयाचा पाठलाग करतो साहेब. वैयक्तिक जीवनामध्ये मला वैभव नाईकांशी काही घेणं देणं नाही. कधी समोर आले तरी त्यांना शुभेच्छाच देईन, बाबा शुभेच्छा, तुम्हाला जे करायचे ते करा. पण तुम्ही आमच्या मतदारसंघाची वाट का लावली? एक विजन घेऊन तुम्हाला चाललं पाहिजे होतं. तुम्ही 10 वर्षामध्ये अजूनही पहिल्या बाकावर आलेला नाहीत विधिमंडळात. विधानसभेमध्ये तुमचं एक गाजलेलं भाषण मला ऐकायचंय, जे पत्रकारांनी महाराष्ट्र लेव्हलवर उचलून धरलं. असं एक तरी भाषण मला वैभव नाईकांचे आपण दाखवावं की वैभव नाईकांनी भाषण केलं, बजेटवर केलं, कुठल्या तरी बिलांवर केलं, कुठल्या तरी मागणीवर केलं, कुठल्या तरी हक्कभंगावर केलं. अहो हे किरकोळ ग्रामपंचायतीचे विषय हे विधिमंडळात बोलतात आणि त्याचाही इफेक्ट खाली ग्रामपंचायतीत होत नाही. जेव्हा तुम्ही विधिमंडळात तुम्हाला सक्सेस मिळाला नाही, कुठलाच विषय सॉल्व्ह करायला तुम्हाला जर सक्सेस मिळाला नाही, आमचा मतदारसंघ 10 वर्षांनी मागे गेला. हे दुःख वाटायला नको. नुसतं राणेंवर टीका करून साहेब काहीच मिळणार नाही. राणे पडले ना 2 वेळा, आता काय? लोक म्हणतील ठीक आहे बाबा ते पडले, आता तुम्ही 10 वर्षापासून आहात तर तुम्ही सांगा मला. आता लोक रिझल्ट विचारायला लागले. आता त्यांच्याकडे उत्तरं नाहीत. गावाची गावं साहेब त्यांच्याकडे सांगतायत की तुम्ही आता यायचं नाही गावात. नुसती आता पत्र वाटली जात आहेत, 3 कोटी 1.5 कोटी 1 कोटी. त्यांना एवढंही माहित नाही. पण ते कसं आहे, ते एक तयार करतात वातावरण की मी पत्र देतोय. पत्राने काय होत नसतं. अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहे, पण त्याच्यामध्ये तुमचे 2-3 इंटरव्ह्यू निघून जातील, म्हणून मी इकडेच थांबतो. खरं तर साहेब, देवगड, कणकवली, वैभववाडी विधानसभा मतदारसंघ आणि कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघ
आपल्या दोन्ही मतदारसंघामध्ये विजयाचा विश्वास जनतेकडनं व्यक्त केला जातोय, विरोधकांना काय सल्ला द्याल? मी साहेब सल्ला देणारा एवढा काही मोठा कोण नाही. मी माझं काम करतोय. माझा मतदारसंघ हा महाराष्ट्राच्या विकासाच्या नकाशावर हा टॉप 5 मध्ये यावा याच्यासाठी माझा प्रयत्न आहे. मी साहेब सल्ला कोणाला देत असतो माहिती आहे ना? जो ऐकतो, जो माझा कोणतरी असतो त्याला मी सल्ला देऊ शकतो. जिथे ऐकलंच जाणार नाही आणि आमचा तिरस्कारच केला जाणार अशा लोकांना सल्ला देऊनही काय उपयोग. म्हणून मी कोणालाही सल्ला द्यायच्या भानगडीत पडत नाही. आता काय सगळेच आता म्हणतात ना मुंबईच्या भाषेमध्ये सगळे शाणे झालेत म्हणून आहेत शाणे, तर ठीक आहे, ते शाणे आहेत, मी वेडा असू शकतो असं त्यांची समज असू शकते. पण मी कोणाला सल्ले द्यायच्या भानगडीत पडत नाही. माझं पूर्ण लक्ष हे मतदारसंघाच्या विकासाकडे आहे. मी त्याच्यामधून जराही इकडे तिकडे आता सध्या हलत नाही. मगाशी मी जो प्रश्न विचारलेला त्या प्रश्नाचं अगदी उत्तर आपण देत असताना थांबत नव्हता. नॉनस्टॉप एकूणच मतदारसंघाच्या विकासाचं विजन जे होतं हे मांडण्याचा प्रयत्न करत होता. तुमच्या डोक्यात साहेब नेमकं काय आहे? कशा पद्धतीने हा मतदारसंघ डेव्हलप झालेलं चित्र आम्हा सर्वांना पाहायला भेटेल? बघा साहेब, आपलं मतदारसंघ हा 3 भागात जर आपण बघितला, इथे सह्याद्रीच्या पायथ्याशी असणारी गावं आणि मध्ये बघितलं तर आपलं हे सगळं शहरीकरण आणि तिथे बघितलं तर किनारपट्टी, हे असं 3 डिव्हिजन मध्ये वाटलेला हा मतदारसंघ आहे. जर आपण सेग्रिगेशन म्हणतो ना ज्याला, इकडच्या शेतकऱ्याला जो आपण न्याय देतोय किंवा इकडच्या शेतकऱ्याचे जे प्रश्न आहेत ते मालवणच्या शेतकऱ्यांचे नाही आहेत. तिकडेच्या गाळचा जो विषय आहे तो इकडे सह्याद्रीच्या पायथ्याशी नाहीये. असं जर सगळं आपण ह्याला साहेब प्रॉपर प्लॅनिंग पाहिजे की जर तुम्हाला शहरीकरणामध्ये, तर कुठेही शहर वाढून पण चालणार नाही. मग त्याच्यामध्ये पाण्याची समस्या येऊ शकते, विजेची समस्या येऊ शकते. आता अनेक ठिकाणी तुम्ही बघाल पाण्याची आणि विजेची समस्या आहे. मालवण शहरामध्ये तर अंडरग्राऊंड नसल्यामुळे मागच्या पावसामध्ये 3 दिवस लाईट नव्हती मालवणमध्ये. हे कधी विचारच झाला नाही की आपल्याला जर अशी शहरं बांधायची आहेत ज्याच्यामध्ये लोकांना कळलं पाहिजे हे सरकारने केलं म्हणून आपल्याला त्रास झाला नाही. जे नॅचरली व्हायला पाहिजे ना ते झालंच नाही. आमचा तो प्रयत्न आहे की इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे फक्त रस्ते नाही, त्याच्यामध्ये सगळं झालं. शेतकऱ्यांना नुसतं, जसं काल मी भाषणात पण बोललो की नुसतं मी काहीतरी हाफ पॅन्ट घालून ते ट्रॅक्टर चालवणं हे फोटो पुरतं ठीक आहे, पण त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं काय भलं होणार आहे का? तुम्ही आमदार आहात तर त्यांचं अर्थकारण, त्यांचं जे काही इन्कम आहे त्यांचा इन्कम सोर्स वाढेल कसा, त्यांचं इन्कम वाढेल कसं, जर नुकसान झाली तर नुकसान भरपाई मिळेल कशी सर्वात जास्त, ह्याचा विचार झाला पाहिजे. आता घाटावरती आमदार खासदार हे भांडत असतात की आम्हाला नुकसान भरपाई, माझ्या साखर कारखान्याला एवढं, हे एवढ्या क्विंटल मध्ये एवढं झालं, हे आम्हाला खर्च मिळाला पाहिजे, नुकसान भरपाई. आपल्याकडे कधी एवढ्या वर्षात तुम्हाला चर्चाही तुम्हाला ऐकायला मिळणार नाही. आपण कधी शेतकऱ्यांसाठी भांडलोच नाही. अच्छा, निकष पण बघा, आंब्याला ठरलेला निकष कधी कधी वातावरण हे फेब्रुवारीमध्ये बदलतं, बरोबर आहे. मोहर हा फेब्रुवारीच्या महिन्यापासून आपण बघतो की मोहर यायला सुरुवात झाला. समजा मोहर हा फेब्रुवारीमध्ये गळला वातावरणामुळे, आपल्याकडे साहेब निकषच नाही नुकसान भरपाईचे. बरोबर, निकष सुरू होतात एप्रिल पासून. म्हणजे जो निकष आहे नुकसान भरपाईचा तो एप्रिल पासून सुरू होतो. मोहर जर फेब्रुवारीत गळला किंवा नुकसान पावसामुळे किंवा उष्णतेमुळे फेब्रुवारीत झालं, आपल्याला नुकसान भरपाई मिळत नाही. हे निकष बदलायचे कोणी? हे काम आहे ना आमदाराचं. बँकेबरोबर रिस्ट्रक्चरिंग, आंबा बागायतदार, काजू बागायतदार, आज अनेक अडचणी बँकेतून होतात. पश्चिम महाराष्ट्रामध्ये करोडोचा पैसा हा रिस्ट्रक्चरिंग मध्ये दिला जातो, कारण का त्यांच्याकडे बँका आणि त्यांच्याकडे सेटअप एवढा मोठा आहे, कोऑपरेटिव्ह एवढं मोठं आहे. आमचं काही कोटींमध्ये रिस्ट्रक्चरिंग आहे पण बँकेतून होत नाही. हे कोणी करायचं? हे आमदाराचं काम असतं. ही उलाढाल वाढली ना साहेब तर खऱ्या अर्थाने आपल्याला चांगले दिवस दिसू. हे फक्त तुम्हाला शेती पुरतं बोलतोय, हे नाही करायचं का? मग हे कोणी करायचं?
आता आम्हाला कळू शकतं की निकष जर तुम्हाला नुकसान भरपाईचे बदलायचे असतील तर तुम्ही फेब्रुवारी पासून माझा निकष बदला, तर माझ्या आंबा बागायतदारांना न्याय मिळेल. साहेब, हाच विषय जर सभागृहात मांडला असता, जर मंत्र्यांकडे मांडला असता, आज 2 महिन्याची मुदत मिळाली असते आमच्या आंबा बागायतदारांना, आणि किती फायदा आणि किती उलाढाली कोकणाच्या हिताची झाली असते. आपण साहेब कोकणाला सेवच करत नाही, आपण कोकणाला प्रिझर्व करत नाही. आपल्याकडे साहेब जग आलं पाहिजे आपला आंबा घेऊन जायला. आपण दलालांकडे देतो, आपण एपीएमसीला देतो, आणि कमीत कमी भावामध्ये आपण तो आंबा विकतो. हे सगळं साहेब शक्य आहे, पण करणारा कोणतरी माणूस पाहिजे. आता जसं मी म्हटलं, एक विषयावर मी 15-15 मिनिटं तुम्हाला बोलू शकतो, पण तेवढा वेळ या इंटरव्ह्यूच्या मुलाखतीत सुद्धा साहेब फक्त शेती किंवा शेतकरी या मुद्द्यावरतीच आपण आता 10 मिनिटं बोलला. पर्यटन आहे, मासेमारी आहे, अर्थात त्याबाबतचं देखील प्लॅन आहे, अगदी थोडक्यात काही त्याबाबत. हो, म्हणून काय होतं, जर आता मासेमारीवर बोलायला गेलो तर त्याच्यावर एक 10-15 मिनिटं जातील, कारण का त्याच्यामध्ये पारंपरिक मच्छीमारांचं आज कसं सगळं नुकसान चाललंय, हे खूप मोठे विषय. हे काम आमदारांचं आहे. ट्रॅक्टरवर हाफ पॅन्ट घालून बसणं हे काम आमदारांचं नाही. हेच आम्ही सातत्याने बोलतोय. टीका करत नाही याचा, सकारात्मक टीका आहे की ह्याच्यामध्ये सुधारणा करा. निकष तुम्ही अगोदर अभ्यास करा. ते विधिमंडळ आहे साहेब, ते विधिमंडळ आहे. विधिमंडळामध्ये तुम्हाला प्रश्न सोडवायचे असतील तर तुम्हाला पहिला अभ्यास करावा लागतो. जर मला उष्णतेचे निकष कळू शकतात तर ते आमदारांनाही कळू शकतात, पण अभ्यास नाही. नको त्या विषयांचा पाठलाग. राणे काय काय ठीक आहे, सकाळ संध्याकाळ राणे कशाला पाहिजे. ज्या उद्देशाने लोकांनी तुम्हाला निवडून दिलंय त्याचा विषयांचा पाठलाग झाला पाहिजे. विजय, ह्या विषयावरती बोलताना निलेश राणे काही थांबत आहेत, परंतु वेळेची मर्यादा आहे. साहेब, अगदी शेवटचा माझा प्रश्न आहे. खरं तर शिवसेना आणि कट्टर शिवसैनिक हे शब्द एकमेकांना साजेश आहेत, हे समीकरण आहे. खरं तर कोकणात कट्टर हा शब्द राणे साहेबांना शोभून दिसतो. आजपर्यंत तो सर्वांच्या समोरही आलाय. एकूणच एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या सरकारचं, शिवसेनेचं काम कशा पद्धतीने सुरू आहे, तुम्ही नेमकं कशा पद्धतीने एकूणच कामाकडे पाहताय? अगदी शेवटचा प्रश्न. शिंदे साहेबांनी, सन्मान्य फडणवीस साहेबांनी आणि अजित पवार साहेबांनी, सगळे म्हणजे सरकार, शिंदे फडणवीस सरकारने मागच्या 2.5 वर्षामध्ये जे काम केलं नसेल हे तुम्हाला निवडणुकीच्या निकालामध्ये दिसेल. एवढ्या योजना सक्सेस करून दाखवल्या. आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आवडलं काय माहिती नसेल. जेव्हा शिंदे साहेब बोलतात, जेव्हा फडणवीस साहेब बोलतात की हा पैसा जो सरकारचा आहे ना, हा तुमचा आहे, जरी तुम्हाला डायरेक्ट मिळाला तर त्याच्यामध्ये अडचण कोणाला असावी. ठीक आहे, आज 1500 कमी वाटत असतील, उद्या त्याची 2.5, पण ही जी तिजोरी आहे ना ही जनतेची आहे. आम्हाला फक्त सांभाळायला दिली आहे, पण हे पैसे हे गेले पाहिजे लोकांकडे. एवढ्या योजना सक्सेस करून देणार सरकार कुठलं असेल देशामध्ये? मला असं एक दुसरं सरकार दाखवा की एवढ्या योजना सक्सेस करून दाखवल्या. स्टायपंड दिलं, लाडकी बहीण योजना सक्सेस करून दाखवली. जे केंद्र सरकारच्या ज्या काही योजना असतात, आता पंतप्रधान ग्रामसडक योजना जर आपल्याला आठवत असेल, जेव्हा खासदार विनायक राऊत होते तेव्हा ही योजना PMJSY कंप्लीट बंद होती. नंतर कालांतराने, कारण का फॉलोअप गेला नाही, उद्धव ठाकरेंच्या वेळेला पण काही मिळालेलं नाही. 2.5 वर्षामध्ये एक जिल्ह्यामध्ये साहेब 60-60 कोटी रुपये पंतप्रधान ग्रामसडक योजनेचे यायला लागले. ज्याच्या ठेकेदारीसाठी वैभव नाईक मग पाठलाग करायला लागले. त्यांना ते काय, ते आकडे असे दिसले ठेकेदारीचे, म्हणजे कॉन्ट्रॅक्टचे, ते लगेच भारावून जातात की व्यवसाय आहे त्यांचा तो. 2.5 वर्षामध्ये ते करून दाखवलं. अनेक आवास योजनेमध्ये आम्हाला घरं मिळाली. ग्रामीण भागामध्ये आम्ही धनगर वाड्यांमध्ये आम्ही घरं देऊ शकलो. जे इम्प्लिमेंटेशन केंद्र सरकारने पाठवलेल्या योजनांचं झालं पाहिजे ते साहेब 100% आपल्या महाराष्ट्रात होतं. हाच तो डबल इंजिनचा फायदा असतो. हाच फायदा असतो. वरतून मग काहीतरी वरती काय गेलंच नाही, मग खालून कोणतरी, जसं केजरीवाल करतात, प्रत्येक गोष्टीत रडतात, तसं रडीचा गेम आपल्या महाराष्ट्रात कधी झाला नाही. या 2.5 वर्षात जे आलं ते 100% युटिलाइज झालं. जे जनरेट झालं या राज्य सरकाराकडून ते 100% युटिलाइज झालं. ह्याचा फायदा साहेब तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला दिसेल. लोकसभेमध्ये ज्या काही सीटांचा जो काही थोडा बहुत नुकसान झाला तो हिंदू समाज हा थोडा गाफील राहिल्यामुळे
आणि मुस्लिम समाज पुऱ्या आकसाने उतरल्यामुळे मोदी साहेबांच्या विरोधात त्याच्यामुळे ते पर्सेंटेज थोडं बहुत इकडे तिकडे हल्लं. पण आता हिंदू समाजालाही कळलं की त्यांची फुल कॅपॅसिटीमध्ये मुस्लिम समाजाने वोट टाकली. आता आमची राहिली, हिंदू समाजाची राहिली. आता गाफीलपणा न दाखवता हिंदू समाज आता ह्या मतदानाला जेव्हा उतरेल तेव्हा आपल्याला मोठ्या फरकाने महायुतीचं सरकार परत येताना आपल्याला दिसेल. अजून एक शेवटचा प्रश्न साहेब, खरं तर मुलाखतीचा शेवट करतोय. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांना कोकणशाहीच्या मुलाखतीच्या निमित्तानं काय आवाहन कराल? पुन्हा आपण भेटणारच आहोत, पुन्हा अशी अजून एक मुलाखत होणारच आहे. आताच्या मी एवढंच विनंती करतो आपल्या सगळ्या व्ह्युअर्सना आणि कुडाळ मालवणच्या सगळ्या जनतेला की 10 वर्षामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये ज्या काही गोष्टी झाल्या नाहीत किंवा आपण फक्त निवडणुकीच्या माध्यमातून भाषणामध्ये ऐकल्या, त्या कुठल्याही गोष्टी मागच्या 10 वर्षामध्ये झालेल्या नाहीत. माझा एक छोटासा प्रयत्न आहे, माझं एक विजन आहे, माझं एक सांगणं आहे, ते मी तुमच्यासमोर सातत्याने ठेवत राहीन. अजून 24-25 दिवस आहे. पण ह्या कुडाळ मालवण मतदारसंघाला खरोखरच चांगले दिवस आणायचे असतील तर आपल्याला नियोजनबद्ध, जिथे महाराष्ट्र शासनाकडून ज्या काही गोष्टी आणायच्या आहेत, इकडे ज्या इम्प्लिमेंट करायच्या आहेत आणि इकडच्या प्रशासनातून ज्या काही गोष्टी आपल्याला मॅनेज करायच्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टीचा समतोल जेव्हा होईल खऱ्या अर्थाने आपला हा मतदारसंघ पळायला लागेल. जो काय बजेट आपल्या कुडाळ मालवणचा एवढा आता बारीक झालाय की आजूबाजूचे मतदारसंघ एवढे भरभरून पैसे घेऊन चालले आणि आपण फक्त काही थेंब, आपण म्हणतो तिथे धबधबे चालले तर आपल्याकडे फक्त थेंब मिळायला लागलेत. हा जो विषय आहे तो आपल्याला कधी ना कधी विचार करावा लागेल. जर आजूबाजूच्या मतदारसंघामध्ये पैसे मिळू शकतात तर आपल्याच मतदारसंघामध्ये सत्तेमध्ये 2.5 वर्ष असून सुद्धा स्थानिक आमदार का आणू शकले नाहीत, हा एक मोठा प्रश्न आपल्या समोर असणारच आणि तो आपण विचार करण्यासारखा आहे. बाकी सातत्याने आपल्या समोर मी येत राहील. आपली सेवाच करायची आहे. या मातीनी राणे कुटुंबाला अनेक पदं दिली, मला परत एकदा उमेदवार बनवला, मला परत एकदा आपली सेवा करायची संधी दिली. ह्या राणे कुटुंबाला जे काय आजपर्यंत मिळालं हे या कोकणाच्या मातीमुळे, या सिंधुदुर्ग जिल्ह्यामुळे मिळालं, हे आम्ही कधीही विसरणार नाही. हे फक्त आपल्यासाठी काम करत राहणं एवढाच उद्देश ठेवून आम्ही परत एकदा निवडणुकीला उतरलेलो आहे. आपण आशीर्वाद ठेवावं एवढी आपल्याला विनंती करतो. साहेब, खरं तर आजच्या या खणखणीत मुलाखतीमध्ये आपण सहभागी झालात, पूर्ण वेळ दिलात, त्याबद्दल आमच्या कोकणशाहीच्या टीमकडनं आपल्याला धन्यवाद देतो आणि पुढील आपल्या राजकीय वाटचालीलाही शुभेच्छा देतो. खरं तर साहेब, आज आपल्याशी बोलत असताना, चर्चा करत असताना कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघ, सिंधुदुर्ग जिल्हा, एकूणच या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाबाबत आपली असलेली आत्मीयता ही प्रामुख्याने या ठिकाणी अधोरेखित झाली. आपला अभ्यास इकडच्या प्रश्नांबाबतचा हा देखील अधोरेखित झाला. पुन्हा एकदा आपल्याला ह्या मुलाखतीत सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. आपण मात्र कुठेही जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकणशाही. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.